आम्ही सारे खवय्ये. आता आपण पाहणार आहोत हिमोग्लोबिन सूप आणि त्याचं साहित्य आपल्याला स्वप्नील सांगणार आहे. हो ना? बरोबर. सांग. ह्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा वाफवलेले बीट घेतलेलं आहे, नंतर वाफवलेले गाजर आहे बरोबर, नंतर डाळिंबाचे दाणे वेचून घेतलेत, गाईचं साजूक तूप आहे, गूळ आहे, नंतर मिरे आहेत, दालचिनी आहे, लवंग आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे खजूर आहे बरोबर, सैंधव सुद्धा आपण घेतलेले आहे. आता आपल्याला पुढची कृती करायची, हिमोग्लोबिन सूप करायचंय. कोण सांगणार कसं करायचं? मी सांगतो. बरं, तू सांग. पहिल्यांदा आपण बीटचे तुकडे करून घेऊया. वा, तुकडे सुद्धा करू शकतो. व्हेरी गुड. आता गाजराचे पण तुकडे करून. किती फास्ट करतोय हा. खूप छान, म्हणजे मला आवडलं. तुला आता त्याची मदत घ्यायला इथून पुढे काय हरकत नाही. डाळिंबाचे दाणे पण घेऊ. डाळिंबाचे दाणे थोडेसे काळे. हे दालचिनी मिरे पण आपण तुपामध्ये परतून घेतले. लवंग पण. लवंग पण तुपात तुपात परतून घेतले. नंतर गुळ चमचावर. हे सगळ्याची आता आपण पेस्ट करणार आहेत. खजूर फक्त बी काढून. खजूर हा मला वाटतं सगळ्यात महत्वाचा घटक या सूपचा, कारण ही सगळी जी आहेत यातली आपले साहित्य ही सगळी हिमोग्लोबिन वाढवणार आहेत, म्हणून तर आपण नाव ऍक्च्युअली हिमोग्लोबिन सूप असं दिलेलं आहे. आता आपल्याला हे सगळं मिक्सर मधून काढून घ्यायचं. पेस्ट तयार झाले. आता पुढे काय करायचं? आता गाईचं साजूक तूप थोडस गरम करायचं. करायला अतिशय सोपी आहे. एकदा ती पेस्ट रेडी झाली की मग काय प्रॉब्लेम नाही. पण लवंग दालचिनी याच्यामध्ये घातल्याने त्याचा जो स्वाद उतरलाय त्याच्यामुळे ती बीटाची जी टिपिकल टेस्ट असते ती थोडी सप्रेस होते. त्याला खूप छान टेस्ट येते. आणि परतवून घ्यायचं. मग झालं ना? येस. मग आता इथून पुढचे प्लॅन्स काय तुमचे? ऍक्च्युली कसं आयुर्वेदिक मध्ये या दोघांचं पण बऱ्यापैकी नॉलेज आहे. अजून नॉलेज घेत पुढे पुढे चाललोय. तर दोघांचेही असं फ्युचरमध्ये प्लॅनिंग आहे की आयुर्वेद एक गरीब लोकांसाठी पण आपण चांगल्या प्रकारे कसं देऊ शकू. तर हे एक मोठं स्वप्न आहे. बघायत जशी लोकांची मदत होईल तसं ते होईल पूर्ण. व्हेरी नाईस. खूप छान, खूप छान विचार आहेत तुझे आणि तुम्हा दोघांचे. कपल मला म्हणजे तुम्हा दोघेही मला खूप आवडले. तुम्हा दोघांचे विचारही छान आहेत. खूप छान बॉन्डिंग आहे. माझ्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता रेसिपीवर येऊया. काय आता आपण त्याच्यात पाणी घालायचं. पाणी घालायचं म्हणजे बरं. किती पाणी घालायचं? थोडस पातळ करायचं. अच्छा. आणि मग ते सूप सारखं आपल्याला पिता आलं पाहिजे एवढी त्याची कन्सिस्टन्सी. ओके. मग हे झाल्यानंतर काय करायचं? रेडी टू ड्रिंक. आमचं हिमोग्लोबिन सूप तयार झालंय. तुम्हाला सुद्धा ते तयार करायचंय. साहित्य आणि कृती लिहून घ्या. हिमोग्लोबिन सूप बनवण्यासाठी लागणारं साहित्य: वाफवलेले बिटाचे तुकडे, वाफवलेल्या गाजराचे तुकडे, डाळिंबाचे दाणे, गाईचं तूप, गुळ, दालचिनी, लवंग, काळी मिरी, खजूर आणि सैंधव. कृती: प्रथम एका बाउल मध्ये वाफवलेलं बीट आणि गाजराचे तुकडे घेऊन त्यामध्ये डाळिंबाचे दाणे, काळी मिरी, दालचिनी, लवंग, गुळ आणि खजूर घालून मिश्रण मिक्सर मध्ये वाटून एकजीव करून घ्यावं. पॅन मध्ये साजूक तूप गरम करून त्यामध्ये भाज्यांचं वाटलेलं मिश्रण, सैंधव आणि पाणी घालून सूप उकळवून सर्व्ह करावं. आम्ही